कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. मी म्हणूनच राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे की ह्यांना जरा आवरा, दीपक केसरकर साहेबांना जरा आवरा, की त्यामुळे वातावरण थोडंसं खराब होत चाललेलं आहे. गरज नसताना शेवटी भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काय बोलावं, काय करावं ह्याचे अधिकार दीपक केसरकरांना दिलेले. दीपक केसरकरांनी स्वतः काय होतं आपल्या मतदारसंघात तिकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. आज महाराष्ट्रातून ज्यावेळी शिंदे साहेबांबरोबर 40 आमदार बाहेर पडले, त्या प्रत्येक आमदाराचा उत्स्फूर्त स्वागत हे त्यांच्या त्यांच्या भागात झालं. आणि म्हणून माझी विनंती त्यांना अशी आहे की त्या आमदारांनी सुद्धा आपापल्या भागात, अब्दुल सत्तार साहेब असतील, संदीप भुमरे साहेब असतील, आमचे आदरणीय फलटणचे आमदार आदरणीय गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई साहेब असतील, अशा अनेक आमदारांनी आपापल्या भागामध्ये हजार कोटी रुपये त्या ठिकाणी आज या सरकारकडून घेऊन गेले. ह्या सरकारबद्दल महाराष्ट्रात एवढं चांगल्या प्रकारचं वातावरण आहे की आतापर्यंत जे निर्णय ठाकरे सरकारला घ्यायला जमले नाहीत, असे ऐतिहासिक निर्णय, म्हणजे जे कर्ज नियमित भरतात त्यांना 50,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान हे आज आमच्या शिंदे आणि फडणवीस साहेबांच्या सरकारने दिले. कितीतरी महत्वाचे निर्णय, म्हणजे या निर्णयाचे आपण या ठिकाणी जर जे पेट्रोल डिझेलवरचे दर कमी करायला पाहिजे होतं ते आज शिंदे आणि फडणवीस साहेबांनी केलं. आणि ते सर्वसामान्य जनतेला आज या सरकारकडून अपेक्षा आहेत. आणि म्हणून सरकारने जे काही निर्णय घेतले 1 महिन्याच्या कालावधीत, त्या निर्णयाबद्दल महाराष्ट्रातली जनता इतकी खुश आहे की त्यांच्या अपेक्षा त्या सरकारकडून. आणि म्हणून इतकं सगळं चांगलं वातावरण होत असताना आज केसरकर साहेब वेगळ्या दिशेकडे काही वातावरण घेऊन जातात. आणि मग त्यांना थांबवण्याची गरज आहे. त्यांनी प्रवक्ते म्हणून त्या आपली बाजू मांडायला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेतृत्वावर त्यांनी बोलू नये, अशा प्रकारची समज त्यांना त्या ठिकाणी द्यावी, अशी विनंती मी या ठिकाणी करणार आहे. आणि दुसरी विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे की जसं आपण औरंगाबाद असेल किंवा फलटण असेल, ज्या ज्या भागात आपण आमदारांना पैसे दिले, तसंच कोकणाकडे सुद्धा आतापर्यंत दुर्लक्ष झालं. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या शिंदे साहेबांना विनंती करणार आहे की जो प्रकल्प सिवलचा होता, जो त्या काळात राणे साहेबांनी सुरू करण्याचा प्रयत्न केलेला होता, जो नाणारचा प्रकल्प देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या कारकिर्दीत सुरू होणार होता, या दोन्ही प्रकल्पाला चालना. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.